जो आपल्या बरोबर आला तो काल परवा नाही, तो त्याच्या सगळ्या मागच्या विचार परिवाराशी तो कनेक्ट झाला. म्हणून कोणी काल आला असेल, परवा आला असेल, मी 10 वर्षात आलो म्हणजे मी काय शहाणा नाही मोठा, जो 10 दिवसापूर्वी सुद्धा आला असेल भारतीय जनता पक्षाने, त्याला तो विचार पटला, काहीतरी निमित्ताने आला असेल, पण तो आला, त्याला आपलं म्हणा. एम राईट? त्याचा सन्मान करा, त्याची काळजी घ्या, त्याला हवा तसा घडवा. म्हणून संघाचं ब्रीज आहे, असेल तसे घ्या आणि आपल्याला या राष्ट्राच्या प्रेमासाठी जसे हवे तसे घडवा. बरोबर आहे? कान मंत्र दिलेला आहे मी तुम्हाला सगळ्यांना, लक्षात ठेवाल. उतायचं नाही, मातायचं नाही आणि घेतला असा टाकायचा. एकाकच कळला, बाकीचा कोणाचा आवाज नाही. माझी लक्षात आलं. परत एकदा मला बोलवा निवांत. आपण सगळे राष्ट्रावर प्रेम करणारे म्हणजे, प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर स्वतः, म्हणून राष्ट्रावर प्रेम करणारे बाळा. बरोबर आहे? त्यामुळे मन मोठं केलं की तुम्हाला महेश सारंग पण तुमचा दिसेल, प्रभाकर सावंत पण या ठिकाणी येईल, प्रमोद जाटकर तर येतोच, कारण प्रमोद जाटकरचं मन विशाल आहे हो. माझ्या आमदारकीचे 14ला हरलो, 19ला मला विचारलं अमित भाई शहाने, मला फोन आला, चंद्रकांत दादा अध्यक्ष होते आणि म्हणले प्रमोद जी आपको वो राणे साहब के पूरे फैमिली का प्रवेश आपको लेना है, आप क्या करेंगे. माझ्याबरोबर इतर जे बाहेरच्या इतर मंडळी आली होती ते मला म्हणले होते की असं झालं तर पहिला पक्ष सोडायचा, ते आले तर आपण बाहेर पडायचा. मी म्हटलं भारतीय जनता पक्ष माझं घर आहे, मी कशाला सोडू. खरं आहे की खोटं आहे? मी उलट ते आलेत मॅडम, मी त्यांचं स्वागत करेन. मी अमित भाईंना सांगितलं बिंदास सर आम्ही प्रवेश करू, काही चिंता करा. ही सगळी लोक आपल्याकडे आली नाहीत तर आपण तरी 100% कसं व्हायचं. खरं आहे की खोटं आहे? आपण सब समाज को लिए साथ में, सगळ्यांना घ्यायचं आहे. काल परवाची मंडळी म्हणली की नाही आम्हाला तुमचा विचार आवडला, आता आम्ही तुमच्यात येतो, यायला पाहिजे ना. अरे हा आपला विजय आहे विचाराचा. त्यामुळे बाळानो, आप परभाव ठेवू नका. सगळ्यांनी एक मताने, एक दिलाने काम करा. विशालजी, तुम्हाला पण भविष्यात केंद्रात राज्यात मोठं पद मिळेल. मी आताच प्रभाकरशी बोललो, प्रभाकर म्हणला विशालला सुद्धा जिल्हाध्यक्षाचं म्हणणं आहे, त्याला पण चांगलं मोठं पद साहेब मिळालं पाहिजे, तुझ्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. पण नावासारखं आपल्या सगळ्यांनी पण आपली मतं विशाल ठेवायची, मनं विशाल ठेवायची. देशासाठी काम करतो, बरोबर आहे, व्यक्तीसाठी नाही.